नमस्कार मित्रांनो, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर। आणि आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत अस्सल कोकणातील ओल्या नारळाची सोलकढी। तर ही सोलकढी कशी करायची यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। मी या सोलकढी करणार आहे। तर आमच्याकडे ना जेव्हा म्हणजे मटण वगैरे असेल किंवा हेरवी सुद्धा कधी आम्ही सोलकढी करतो। ती सोलकढी करण्यासाठी ना मी ओला नारळ म्हणजे आपण झाडावरनं स्पेशल आपण जो काढला ना ओला नारळ, हे खोबरं बघा तर मला वेगळं दिसतंय। आणि सुका नारळ जो असतो, सुका नारळ म्हणजे काय, झाडावरनं पडतात ना ते सुकलेले नारळ, त्याचं पण सोलकढी। पण ह्या ओल्या नारळाची जर सोलकढी केली तर खूप छान लागते, चविष्ट लागते। तर मी हा एक कवड खोबरं किसून घेतलं आहे। नंतर आपल्याला जसं तिखट हवं आहे त्याप्रमाणे एक मोठी मिरची होती, ती मी मिरची घेतली आहे। थोडंसं चिमूटभर जिरं घेतलं आहे। नंतर लसणीच्या 6 पाकळ्या घेतल्या आहेत। 1 इंच आलं आणि कोथिंबीर। आता हे सगळं मिश्रण ना मी मिक्सरला बारीक वाटणार आहे आणि नंतर तुम्हाला पुढची कृती दाखवते। हे बघा, अशा पद्धतीने बारीक वाटून घ्यायचं आहे। आता घरचं हे झाकण वगैरे धुवून ना पाणी सगळं ह्याच्यातच घालायचं आहे। या नारळाच्या अर्ध्या वळं जी असतं ना त्या वळ्यापासून कमी ते 7 ते 8 पेले सोलकढी होते। ते बघा, असा स्वच्छ पांढरा कपडा किंवा तुमच्याकडे गाळणी असेल ती गाळणी घेतली तरी चालते। तर ह्याने काय करायचं, गाळून घ्यायचं आहे सगळं। पण हे अजून आपण हे भांडं सगळं धुवून पाणी घालायचं आहे। नंतर काही जास्त पाणी घालायला नको, पण भांडं धुवून घ्यायचं स्वच्छ ते। जिरं घातल्यामुळे एक सुंदर सुवास येतो, म्हणजे कढीला छान, आणि ते पचायलाही चांगली, ते त्रास होत नाही त्याचा, कारण आपण कोकमाचा आगूळ घालणार आहोत ना त्याच्यामुळे। हे बघा, या पद्धतीने सगळा रस जो आहे नारळाचा तो आपण पिळून घ्यायचा अशा पद्धतीने। हे बघा, फक्त आता चोथा राहिला आतमध्ये, हा चोथा आपण टाकून द्यायचा। तर आता हे बघा, हे तर त्याच्यामध्ये मी मीठ घालते चवीप्रमाणे। नंतर किंचित अर्धा चमचा साखर घालणार आहे, त्यानुसार, किंवा गूळ पण घालतात हा काय लोक। आणि हा आगूळ आहे ना आमच्याकडे बाजारात मिळतो। याचा कलर बघा किती सुंदर कलर येतो बघा, आणि त्याच्यामुळे ह्या सोलकढीला किती छान कलर आला आहे तो बघा। हे बघा, आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची की झाली आपली सोलकढी तयार बघा। ही 5 पेले सोलकढी तयार झाली। ह्याच्यात हे घट्ट आहे बघा, हे किती अजून बघा, चमच्याला स्वाद दिसतोय ना तुम्हाला त्याचा। हे तर तुम्हाला होतं याच्यापेक्षा आणि थोडं पाणी घालून पातळही आपण करू शकतो। तर अशा प्रकारे हे सोलकढी, म्हणजे ही औषधीसुद्धा आहे। जर पित्त झालं असेल तर सोलकढीने भात खायचा, पित्ताचा त्रास कमी होतो। उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर आपण जेवणावर घेतली तर आपल्याला उन्हाळ्याचा त्रास होत नाही। किंवा आपण मासे किंवा मटण खातो, चिकन खातो, त्यावेळेलासुद्धा ही पचनासाठी पाचक म्हणून या सोलकढीचा वापर करता येतो। तर अशा प्रकारे ही आपली सोलकढी तयार झालेली आहे। किती पटकन होते ती बघा, आणि तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडेल। आमच्याकडे तुम्ही आलात ना इकडे कोकणात, म्हणजे मालवणला या साईडला, तर तुम्हाला जेवणाबरोबर ही सोलकढी मिळते। तर मंडळी, अगदी झटपट होणारी आणि औषधी पाचक अशी सोलकढी ही तयार झालेली आहे। आणि खास करून ती ओल्या नारळाची सोलकढी आहे आणि त्याची चव ही वेगळीच लागते। आम्ही बऱ्याच ठिकाणी सोलकढी खाल्लेली आहे, पण कोकणात जशी सोलकढी मिळते तशी सोलकढी, त्याची चव अजिबातच कुठे मिळत नाही। तर तुम्ही अशाच प्रकारे सोलकढी नक्की करून बघा आणि ती कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका।